albisul din maza put partijai kelai Anata tumi ta arda tasun kelai Maza ai kazar to halla त्याचे जीनेची लढाई साप फोडतोर करी नाही बाकी ठेवणार काय ऐशा दमदाट्या करून शी नाही काय होणार हाय ज्याचा धोक्यान होता जीव पहिला केली त्याची घाय त्याला वाचवू सकलो नाही त्यान केली मरणाशी सुलाय आसवगा लावला मी पेकलो त्याची माय दुःख तुमचं मी समजतय कृपा करा माझे भूताला वाचवा मालमत्ताला इंदावावर खर्चाची नाही माना परवा जे लागेल ते करा त्याला जीव द्यास नवा वारीसदार तो एकच न हात माझा उजवा सलती जोती व जमाली फुक इजलाय आमचे कुटुंबांचा दिवा सुख जै नांदे त्या कुटुंबांचा दुःख पसरून गेली हवा जरी गुन्हेगार हाय तुमचा पूत तरी आठवा आम्हाला हर एक जीव हाय किमतीनं पहिला येते सेवा रोजचे सारखा होता दिसून होत काय कनान मनान माझा लाडका होता उभा एके बाजूला रस्त्यान तवरण आयली कंशी मोटार त्याला उरीला फटक्यान तो तर फरीत होता भिजून रक्तान जमा झालेली माणसं सगळी साक्षी देतान ठोकर मारणार गारी होती तुमचे भूताचे हातान त्या पण होत कागदपत्र वर्षी दारू पिलती त्यान नसत चूक माझे पुताचा गेला प्राण माझे कुटुंबाची न माझे तर्फेशी तुमचे सामने हात मी जोरीतय सोकऱ्याशी माझे झाले चूक दोषी हाय तो मी मानितय जे पाहिजे ते मागा भरपाई मागाल ती देतय त्याचे नारेवाची नाही आम्हाला सवय माझी दुःखाची तुमची दौलत किंमत लावू शकणार नाही आमचे घरचा सूर्या मावलाय चांदाचं चांद फासून गेलाय त्याचे हसा खेळाचे तीस मौज मस्तीचा यवय तो नाही यात समजू की मनाशी करू काय चेतावान बिलकुल परवा करीत नाही वेगान कार्या चालितान आईचे बापूस देतान सूट त्यांना पाहिजे ते करतान त्यांच्या करण्या निर्दोषी भोगितान हाय मी कुणी न मी गुन्हेगार खरे सब्दान तुमचा चित्ता असता पुच रस्ता माझा ताब्यान त्याचा घेणारा तो जीव करते माझे हातान हाय माफीशी चुकीत नाही माझी मान जवानपणी येतूस पहिला हातात फटफटी स्कूटर मोटार गाड्या रस्त्यावर चालणाऱ्याची नाही कदर गाड्या ऐशा सोरीतान वाऱ्या हजाराशी मरते लोकां कान्या अपघाती कवऱ्या मारून पलटान कोण सुटा नोटी दाबून थोड्या हाव व्यत्यास पैकी माझे बाबावर मार
बऱ्या करते कोण भोगीते कोण भूत अन हयाती कवऱ्या तरी तोकऱ्या माझे सारखे आयज बापूसचे ढील सोरी तांदोऱ्या हयात अवरी सस्ती नाही वार्ता शिकवा बऱ्या हयात अवरी सस्ती नाही वार्ता शिकवा बऱ्या हयात अवरी सस्ती नाही वार्ता शिकवा बऱ्या